भैनारे आता नाकात काय कानात झालो तरी नक्की खेचत भैनारे. नाकात नाकात सारख्या राहू. भुचाल काढ भुचाल ड्रॉप आता भुचाल काढ भुचाल काढ ना भुचाल भुचाल काढ. रे बसवता माका दिसणार नाही वाट पडला. खडे घातले ड्रॉप नाकात घालून सांगितलं दोनात ना. भैनारे आता माका 10 वर्ष झाले चष्मा घेतल्या भैनारे माया एका शेवळ झालो. भैया कधी वरतले चष्मा त्या चष्मा वाल्याकडे वरतले कधी माका कधी जाऊया. काका काय दिसणार नाही जग मारा तुम्ही तुमचा ड्रॉप आणि तुम्ही. बाबां जरा माका विचारातच घातल्या. दुसऱ्या दिवशी लगेच बाबाक घेऊन कणकवले चष्म्याच्या दुकानात गेलं. काकांनी व्यवस्थित एकदम काचेबिची लावून नंबर चेक केल्याने त्यानंतर बाबाच्या नवीन चष्म्यासाठी अलग अलग फ्रेम सुद्धा बघितले. आता तुमका प्रश्न पडलो असतो की हेंका चष्मा घेऊच्यासाठी इतके लांब जाऊची वडी किती. तर मंडळीनो हैसर ऑफरच तशी लागली आता. खायच्या पण चष्म्यांवरती डायरेक्ट 47% डिस्काउंट आणि गॉगल वरती 50% डिस्काउंट लायल्याने यांच्यानी. अरे म्हणजे अजून काय वया 2000 रुपयाचा चष्मा 1060 रुपयाक मिळतलो आणि 3300 रुपयाचा चष्मा 1749 रुपयाक मिळतलो. आणि म्हणांतर इले बाबाक घेऊन कणकवली बस स्टँड समोर असलेल्या स्मार्ट लेन्स वाल्यांकडे स्टाईल कम्फर्ट आणि क्लिअरिटी सगळ्या एकाच ठिकाणी. हैसर मंडळीनो कॉम्प्युटरद्वारे मोफत डोळे तपासणी करतं. तुमचा चष्मा कुठचो पण आणि खैसर घेतलेलो असानी हैसर येऊन तुम्ही मोफत सर्व्हिसिंग करून घेऊ शकता. हैसर इंटरनॅशनल ब्रँड सुद्धा उपलब्ध असत म्हणजे रेबन आयडी ओक स्कॉट ओपी मार्बल इत्यादी. त्याचप्रमाणे इंटरनॅशनल लेन्स सुद्धा उपलब्ध असत म्हणजे क्रिजाल झाईज सिल्मो ह्या टाईपचे. एवढाच नाही तर मंडळीनो सनग्लासेस पॉवर नंबर मध्ये बनवून मिळतले ते सुद्धा तुमच्या आवडीच्या कलरच्या लेन्स मध्ये. आणि तुम्ही तुमच्या गॉगल वरती तुमचा स्वतःचं नाव सुद्धा कस्टमाइज करून घेऊ शकताय. भारी की नाही. माझ्या बाबाचा तर काम झाला. आता तुम्ही कधी जाताय कारण ऑफरची तारीख असा 9 मार्च ते 31 मार्च पर्यंत फक्त. धन्यवाद.